नाही भारी आहे, मस्त आहे. घाल घाल, वस्तू नाही वाटत आहे, चांगला वाटतो. छान वाटतं. कुठून केस घे, या साईडून बघ, या साईडून. हे इकडून बघ, हे बघ. मॅचिंग होतं आहे का आमचं? थोडं थोडं. इकडे बघ. सेल्फी काढायला किती वेळ लागतो है ना? छान येतं ना? दिसतंय का? नमस्ते, आज मी आलू पुलाव बनवते. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा. आज माझ्या जोडीला आत्ते आली आहे. पहिले याची मला आहे ना पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे अर्धा कांदा घेतलाय, 4 हिरवी मिरची, ही तिखट आहेत ना छोटी म्हणून 4 घेतले. आलं घ्यायचं थोडंसं, लसूणच्या पाकळ्या 7 घ्यायचे. आणि ही मिरची आपल्याला आहे ना 1 मिरची कापून घेतली वरून टाकण्यासाठी. ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे पाणी टाकून. आता इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे खडे मसाले टाकायचे आहेत. 2 तेजपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा काली मिरी, हे दालचिनीचे तुकडे बघा छोटे छोटे 3, चक्री फूल, 1 हिरवी वेलची, 1 काली वेलची. हे मसाले सर्व तेलामध्ये टाकायचे. आता इथे बघा आपले खडे मसाले फ्राय झाले आहेत चांगले. आता त्याच्यामध्ये आहे ना हा 1 मोठा कांदा घेतलाय, बारीक कापून घेतलाय, तो टाकते. मसाल्याने कांद्याचा एक वेगळा सुगंध आला ना? हो. आता कांदा लाल करायचा आहे. हा चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय होतोय. हा बघ लाल किती झालाय. थोडा लाल व्हायला पाहिजे, म्हणजे त्याची ग्रेव्ही बनायला पाहिजे ना. थोडा अजून फ्राय व्हायला पाहिजे. थोडा अजून लाल व्हायला. हा, इथे कांदा आपला चांगला फ्राय झालाय, म्हणजेच लाल झालाय थोडा. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही वाटलेली पेस्ट टाकायची. या रेसिपीला एवढ्याच सुगंध यायला लागला ना? हा, छान वाटतोय ना. आता हे टाकून किती वेळ ठेवायचं आपल्याला? 2 मिनिटं ढवळायचं. ओके. हा जो आपण कांदा फ्राय केलाय ना तो त्याच्यामध्ये तो विरघळून जातो, बरोबर ना. ग्रेव्ही मध्ये त्याची ग्रेव्ही बनते. आता इथे आपली 2 मिनिटं झाली आहे. आपली ग्रेव्ही बघा मस्त बनते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे आलू टाकायचं. आलू साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि असे मोठे मोठे जरा पीस करायचे, जास्त पण मोठे नाही करायचे. आता बघा आलू टाकून चांगले ढवळून घेतले. आता याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकते. थोडं पाणी टाकायचं आणि 5 मिनिटं आहे ना झाकण मारून ठेवायचं. आता इथे 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण ढवळून घेऊया. ते खाली लागलेलं असतं ते उलट छान वाटतं. ते खाली लागलं नाही ते, कारण बटाटे शिजायला लागतात ना. हो. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. अशी बटाटी जरा फ्राय झाली पाहिजे छान. हा, 2 टोमॅटो घेतले आहेत. हा चांगला असतो तो असा काढून घ्यायचा. इथे रेसिपी तुम्हाला पण शिकवली जात आहे आणि आतेला पण. मी तुम्हाला एक माझा पाहिजे आते म्हणाली झटपट एक रेसिपी दाखव भाताची. या पुलाव मध्ये जो मसाला वापरलाय ना त्याचा सुगंध ना सुरुवातीला खूप खूप छान येतो. हा तुम्ही मसाला नोट डाऊन करून ठेवा. सर्व सुरुवातीला मी काय काय टाकलंय तशा प्रकारे बनवलात ना भात एकदम छान बनतो, पुलाव एकदम छान बनतो. आता टोमॅटो टाकलंय ना, आता त्याच्यामध्ये मी पाणी नाही पहिलं टाकणार आहे. बारीक गॅस करून ना 2 मिनिटासाठी झाकण मारते, पण ते टोमॅटो आहे ना जरा नरम होईल. 2 मिनिटानंतर ना? 2 मिनिटं. आता इथे आपली 2 मिनिटं झाली. हा, चांगली 2 मिनिटं झाली ताई. आता आपण बटाटा आहे ना किती शिजलाय तो बघायचा, आणि नाहीतरी आपण थोडा पाणी टाकायचा. हा, थोडा शिजला नाही, आपण पाणीच नाही टाकलेलं आहे ना, बटाटा शिजणार कसा. पण बटाट्याची आहे ना भाजी बनली आहे. आता बघ मीठ टाकलं की आपली भाजी झाली. हो, छान होते. थोडं पाणी टाकते
आणि पहिली बटाटी थोडी शिजवून घेते. आता किती वेळ? 5 मिनिटं. झाकण 5 मिनिटं टाकून ठेवते. गॅस कसा? फुल, एकदम फुल गॅस करायचा. हम्म. आता इथे आपली 5 मिनिटं झाली आहे. बटाटी शिजायला टाकलेली बघा. आता फायनल होते ना 5 मिनिटं? हा, 5 मिनिटाचा अंदाज बरोबर आहे ना माझा? खाली लागायच्या आधी आली आहे ना? अजून 1 मिनिट झाला सुद्धा लागली असते. लागली असती. आता मी आहे ना आज 1.5 कप, म्हणजे ही वाटी आहे पण आपण मेजर मापचे कप असतात ना, तर तो कप हे मापाची आहे वाटी. तर 1.5 वाटी आहे ना मी तांदूळ घेतले आहेत. ओके. आणि ते आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ते तांदूळ आता त्याच्यामध्ये मी टाकते. तांदूळ टाकले ना की अशी चांगले ढवळून घ्यायची हलकी हाताने. मग आता काय ह्याच्यानंतर पाणी टाकून हे करायचं? मीठ टाकायचं. कुरकुरीत खायचं असेल तर आताच खायचं. चिवडा. चिवडा. आता पाणी किती? आता बघते मी 1.5 वाटी तांदूळ घेतले आहेत ना. 1 वाटी, 1 कप. 3 वाट्या पाणी घ्यायचं. 2 कप. आपण 3 वाट्या पाणी टाकलंय. ओके. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ ना? मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. म्हणजे 1 चमचा 1.25 चमचा असा मीठ टाकायचं. आता एकदा ढवळायचं आणि झाकण मारून बाजूला व्हायचं. झाकण मारायचं. आणि थोडी 1 मिरची घेतला मी बारीक कापून जरा, ते असं थोडं वरून टाकते. ओके. आता पहिलं आहे ना 2 मिनिटासाठी झाकण मारते. फास्ट गॅसवर? हा, फास्ट गॅसवर. आणि ते कसं माहितीये, थोडा ढवळायला पाहिजे 2 वेळा तरी, नाही तर ते कसं खाली गाळ बसणार ना, पाणी वरती राहणार. आता इथे आपली 2 मिनिटं झाली. आता आपण झाकण खोलून जरा परत ढवळून घ्यायचा. कशी उकळी आली आहे ना. आता आता जेव्हा तू उघडलंस ना, तांदळाचा पण सुगंध आला त्यातून. असं हळू हाताने असं ढवळून घ्यायचं, नाजूक हाताने. हा, जोरात नाही ढवळायचं, कारण ते तांदूळ तुटायला नाही पाहिजे. थोड्या वेळासाठी नाजूका बनायचं. आता तुला वाटलं असेल आता मी एकदम झाकण मारे. नाही, आता अजून परत 2 मिनिटाचे झाकण मारते. म्हणजे खाली लागायचं टेन्शन नको. तो टेन्शन नको. आणि मग शिजला अर्धा कच्चा राहिला नको म्हणायला. माहितीये त्याच्यात बटाटा आहे ना, बरोबर, म्हणून 2 मिनिटं. 2 मिनिट के ब्रेक के बाद. आता इथे परत आपली 2 मिनिटं झालेली आहे. बघा भात किती सुकला ना. वा वा वा. भात किती सुकलाय. आता काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि जरा भात आहे ना ढवळून घ्यायचा. आता इथे आहे ना बरोबर मी आहे ना बारीक गॅस करून, एकदमच बारीक गॅस करून मी 10 मिनिटासाठी ठेवते. म्हणजे आपला भात चांगला मुरेल. आणि तुम्हाला 10 मिनिटांनी करून दाखवते, काढून दाखवते. एकदम गॅस बारीक करायचा, अजिबात थोडा पण मीडियम नाही करायचा. आणि आरामात वाफवायला द्यायचा. म्हणजे आपण साधा भात करतो ना, तो मुरायला कसा ठेवतो तसंही मुरायला ठेवलाय आपण. आता इथे आलू राईस, आपलं आलू पुलाव ना, आलू पुलाव मस्त रेडी झालेला आहे. मस्त छान. जरा डेकोरेशन साठी थोडासा पत्र टाकलाय, म्हणजे आतेला दिसायला सुंदर दिसेल ना, म्हणून टाकलाय थोडासा. अरे वा. असं जरा ओलावा पाहिजे ना जरा. हा, जरा असा ओला भात पाहिजे, सुका सुका नाही करायचा पलपलीत. पूर्ण कॅमेरावर खाताना चांगला नाही वाटत सुका भात. चला करूया टेस्ट. हा, करूया. आता आपला पुलाव भात कसा झाला टेस्ट करून सांगा. आलू पुलाव. आलू पुलाव आता टेस्ट करून दाखवते पहिली. बाई खाऊन दाखव आलू पुलाव कसं झालाय. पुलाव कसा झालाय. चांगला आहे भाई. मम्मीनेच बनवलेलं आहे. तशी रेसिपी. तू पण जेवायला घे. माझं पण ताट वाढलाय. तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला या. आजची रेसिपी कशी वाटली लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, वाजवा.